मंत्री गिरीश महाजन यांना एकनाथ खडसेंनी अपशब्द वापरल्याने बोदवड येथे खडसेंच्या फोटोला मुद्राभिषेक। भारतीय जनता पार्टीचे जळगाव जिल्ह्याचे नेते ग्रामविकास मंत्री आमदार गिरीशभाऊ महाजन यांच्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नेते आमदार एकनाथराव खडसे यांनी केलेल्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ बोदवड तालुक्यातील भारतीय जनता पार्टी, युवा मोर्चा, महिला मोर्चा, सर्व आघाड्या व प्रकोष्ठ यांच्या वतीने बोदवड शहरात टांगा स्टँड येथे भाजपा बोदवड तालुक्याचे अध्यक्ष प्रभाकर पाटील, जळगाव जिल्हा पूर्व सरचिटणीस वैशालीताई कुलकर्णी, युवा मोर्चा बोदवड शहर अध्यक्ष अभिषेक झाबक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करीत त्यांच्या फोटोला मुद्राभिषेक करण्यात आला। याप्रसंगी जळगाव जिल्हा पूर्व चिटणीस परमेश्वर टिकारे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य भागवत चौधरी, जिल्हा महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा वनिताताई अग्रवाल, युवा मोर्चा जळगाव जिल्हा कोषाध्यक्ष राम आहुजा, जळगाव जिल्हा पूर्व अभियंता सेलचे जिल्हा संयोजक अमोल शिरपूरकर, बोदवड तालुका उपाध्यक्ष विक्रम पाटील, सरचिटणीस अमोल देशमुख, राजेंद्र डापसे, बोदवड शहर सरचिटणीस वैभव माटे, युवा मोर्चा बोदवड शहर उपाध्यक्ष राहुल माळी व सागर गंगतीरे, बोदवड शहर संपर्क प्रमुख मधुकर पारदी, भाजपा विस्तारक उमेश गुरव, तालुका सोशल मीडिया प्रमुख रोहित अग्रवाल, सुनील आसटकर, संजय अग्रवाल, सुनील माळी, रोशन पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते। भारतीय जनता पार्टी का गिरीश भाऊ अंगारे, गिरीश भाऊ अंगारे, गिरीश भाऊ अंगारे, गिरीश भाऊ अंगारे, भारतीय जनता पार्टी का, भारतीय जनता पार्टी का, भारतीय जनता पार्टी का, गिरीश भाऊ अंगारे, गिरीश भाऊ अंगारे, गिरीश भाऊ अंगारे, गिरीश भाऊ अंगारे। मित्रांनो, भारतीय जनता पार्टी हा केवळ पक्ष नसून, हे केवळ संघटन नसून, ही एक विचारधारा आहे की ज्या विचारधारामध्ये प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक पुढारी, प्रत्येक नेता, प्रत्येक लोकप्रतिनिधी हा देश पुढे कसा जाईल यासाठी प्रयत्न करत असतो। आणि त्याचंच एक फलस्वरूप म्हणून की काय, आम्ही सगळे भाजपमध्ये राहणारे कार्यकर्ते एक परिवार म्हणून एकमेकांना बघतो। पक्ष 2.5-3 वर्षापासून भारतीय जनता पार्टी बोदवड शहर किंवा तालुक्याच्या माध्यमातून कोणीही आदरणीय खडसे साहेबांवर टीका टिप्पणी केली नाही। का केली नाही? कारण काही विषय असतात। आम्ही ह्यापूर्वी खूप विषय मांडलेत की आज बोदवडवर जी परिस्थिती उडवलेली आहे की त्यांनी एकतर्फी शासन व्यवस्था, राशी व्यवस्था ह्या बोदवड शहरात राबवली होती, तालुक्यात राबवली होती, म्हणूनच हा बोदवड इतक्या बॅकवर्डला गेलेला आहे। परंतु आम्ही मागच्या 2.5-3 वर्षात कुठली टीका टिप्पणी केली नाही। का? तर आम्हाला जाणवायचं सतत की आम्ही जेव्हा काही बोलायचो तेव्हा आमच्या ज्या नेते आहेत, माननीय खासदार, सन्माननीय खासदार श्रीमती रक्षाताई खडसे, त्या कुठेतरी नाराज व्हायच्या आणि त्यांचं नाराजपणाचं रूप बघून आम्हाला कुठेतरी वाईट वाटायचं। कारण ते आमच्या पारिवारिक सदस्य आहेत, आई समान आम्हाला आहेत, आणि म्हणून त्यांना बघून आम्ही कुठली टीका टिप्पणी केली नाही। मागच्या 2.5-3 वर्षामध्ये आदरणीय गिरीश भाऊ महाजन व आदरणीय खडसे साहेब यांच्यामध्ये अनेक टीका टिप्पणी झाल्यात, पण आम्ही असा विचार केला की त्यात मोठ्यांच्या टीका टिप्पण्या आहेत, तर त्यात मोठे एकमेकांना उत्तर द्यायला सक्षम आहेत आणि समर्थ आहेत। परंतु आम्हाला दुःख तेव्हा वाटलं जेव्हा आदरणीय ताईंनी आणि आदरणीय राहुलने यांनी सांगितलं त्याप्रमाणे की मागच्या 3-4 दिवसापूर्वी आदरणीय खडसे साहेबांनी अतिशय वेदनादायक आणि क्लेशदायक टिप्पणी माननीय ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्यावर केली। खडसे साहेब काय बोलले की गिरीश भाऊंचं लक्ष हे गायनक व्यवस्थेकडे आहे, गायनक विभागाकडे आहे, आणि हार्ट विभागाकडे त्यांचं लक्ष नाही आहे। त्याचा मराठीत अर्थ काय होतो की गिरीश भाऊंचं लक्ष स्त्री विभागाकडे आहे। आदरणीय खडसे साहेब, काय म्हणायचं आहे तुम्हाला की तुम्ही असं म्हटलंय की जेव्हा त्या खात्याचे मंत्री होते गिरीश भाऊ, तर या विभागाकडे त्यांचं लक्ष असल्यामुळे त्यांना ते खातं गमवावं लागलं। बरं, तुमच्याकडे 11 खाते होते, मग तुम्ही काय केलं की तुम्हाला ते 11-11 खाते गमवावे लागले? हा प्रश्न तुम्ही कधी तुमच्या अंतर्मनाला केला नाही का? बरं, ही जेव्हा तुम्ही टिप्पणी केली किंवा तुम्ही हा विचार केला नाही का की आमच्या ज्या भगिनी आहेत, आमच्या सौभाग्यवत्या, आमच्या वहिन्या, आमच्या ताया, आमच्या आया, आज आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वामध्ये काम करत आहेत, पक्षाचं काम करत आहेत, देशाचं। इथं तुम्ही अपमान गिरीश भाऊंचा केलेला नाही आहे खडसे साहेब, इथं तुम्ही अपमान केलेला आहे आमच्या खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांचा, कारण त्या देखील एक स्त्री आहेत आणि त्या 2014 पासून तुमच्या नाही तर आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वात काम करत आहेत, तळमळीने काम करत आहेत, आणि आदरणीय रक्षाताईंवर विश्वास ठेवून त्यांच्या लोकसभा मतदारसंघामधल्या 8-9 लाख स्त्रिया ह्या त्यांच्यावर विश्वास ठेवून आज निश्चिंत आहेत। तर हा अपमान त्या स्त्रियांचा आहे ज्या अनुषंगाने तुम्ही ते शब्द वापरलेले आहेत, तर अतिशय क्लेशदायक आहे। आदरणीय खडसे साहेब, आमच्या मनात देखील तुमच्याबद्दल आदर होता, आदर आहे, परंतु तुमच्या त्या विधानामुळे कुठेतरी त्या आदराला ठेस पोचली आहे। तुमच्यावर बोलण्यासारखं खूप काही होतं, कारण आमचं बोधवळ, आमच्या इथलं तरुण
खूप मागासलेला राहिलेला आहे. कदाचित तुम्ही ते सगळं केलं असतं आज ही वेळ आली नसती. गिरीश भाऊंवर बोलताना तुम्ही गिरीश भाऊंचं जामनेर बघितलं पाहिजे हो, की 97-98 गिरीश भाऊंच्या जामनेरची परिस्थिती काय होती. आज 25 वर्षानंतर गिरीश भाऊंनी जामनेर कुठल्या कुठं नेऊन ठेवलेला आहे आणि तुम्ही हा बोदवड तालुका तरी कुठं नेऊन ठेवलेला आहे. त्यांनी काही केलं असेल किंवा काही केलं नसेल पण साक्षात तुम्ही जामनेर जाऊन बघा तेव्हा तुम्हाला गिरीश भाऊंचं काम दिसेल. वैद्यकीय क्षेत्रातलं केंद्रातलं देशातलं कुठल्याही रुग्णाचं जर काही काम पडलं तर प्रत्येकाच्या तोंडावर एकच नाव असतं, गिरीश भाऊ महाजन. आणि त्यांचे सगळे आरोग्य दूत जे मुंबईमध्ये निरंतर सेवा देत आहे, रात्रंदिवस एकाही पैशाची अपेक्षा न देता सेवा देत आहे. मला सांगा गरजेचं आहे, आपलं कुणीतरी आहे का तिथं की खरोखर कुणी आजारी पडला तर आम्ही त्याला फोन लावून तुमचं नाव सांगून एखाद्याच्या आरोग्यामध्ये त्याच्या आजारामध्ये त्याला सहकार्य करू शकू असं कोणीच नाहीये. महाराष्ट्रामधला एक महिने म्हणत आहे गिरीश भाऊ महाजन की त्यांनी आरोग्यामध्ये एवढं लक्ष घातलेलं आहे की आज प्रत्येकाला त्याची मदत होत आहे. त्यामुळे माझी अशी विनंती आहे आदरणीय साहेब, गिरीश भाऊंवर असं बोलणं तुम्ही आता सोडून द्या. तुमच्या सोबत आमच्या शुभेच्छा आहे, तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, तुमची तब्येत चांगली हो. कारण आम्हाला माहित आहे तुमच्यावर अनेक जबाबदाऱ्या आहेत, नातवाची जबाबदारी आहे, नातीची जबाबदारी आहे, सुनेची आहे, बहिणींची आहे, मुलींची आहे, आमच्या काकूंची जबाबदारी आहे. त्या जबाबदारीसाठी तुमचं असणं गरजेचं आहे आणि आमच्या हृदयापासून तुमच्या तब्येतीसाठी निश्चितच शुभेच्छा आहे. पण साहेब तुम्ही त्या दिवशीचे शब्द वापरले की गायनेक डिपार्टमेंट म्हणजे स्त्री विभागाकडे गिरीश भाऊंचं लक्ष आहे, हृदय विभागाकडे नाही, त्यामुळे आमच्या भगिनी नाराज झालेल्या आहेत, आमच्या सौभाग्यवती नाराज झालेल्या आहे, आमच्या ताया नाराज झालेल्या आहे, आमच्या खासदार श्रीमती रक्षाताई खडसे देखील नाराज झालेल्या असतील पण त्या बोलू शकत नसतील. 8-9 लाख स्त्रिया या मतदारसंघातल्या नाराज झालेल्या आहेत आणि मला असं वाटतं आज त्या सगळ्या स्त्रियांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी बोदवड शहर, बोदवड तालुका, प्रभाकर पाटील तालुका अध्यक्ष, संजूजी अग्रवाल, परमेश्वर टिकारे, वैशालीताई कुलकर्णी, राहुल अग्रवाल, रोहित अग्रवाल, विक्रम पाटील, चौधरी दादा, आमचे माडी साहेब, राजू टापसे, सागरभाऊ गंगत्रे, हे सगळे त्या भगिनींच्या वतीने त्या स्त्रियांच्या वतीने तुमचा जाहीर निषेध व्यक्त करतो. निषेध व्यक्त करणारा खडसे साहेब, आम्ही मुलांना म्हटलं की ठीक आहे निषेध शब्दाने व्यक्त करा. तेव्हा काही कार्यकर्ते बोलले नाही आम्ही चपलांचा उपयोग करू, म्हटलं चपलांचा वापर करू नका कारण चपला आपलं संरक्षण करते, आपल्या पादत्राणाचं आपल्या पायांचं संरक्षण करते. तेव्हा काही जण बोलले की काळं फासा, तेव्हा त्यांना आम्ही बोललो की काळंही फासू नका कारण आपली आई, आपली ताई, आपली बाई आपल्या बाळाला काळं लावते का, त्या बाळाला नजर लागू नये म्हणून. पण तेव्हा काही जणांनी एक मोठ्याने निर्णय घेतला, दुःख होते मला सांगताना, पण त्यांनी तो निर्णय घेतला आणि कार्यकर्त्यांचं ऐकावं लागतं कारण आज त्यांच्या घरातल्या स्त्रियांचा अपमान झालेला आहे. आणि त्यांनी निर्णय घेतला की आज खडसे साहेब तुमचा मूत्राभिषेक करायचा आहे आणि त्या मूत्राभिषेक करण्यासाठी आज इथं एकवटलेले आहे. तुम्हाला असं वाटतं आता कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण होईल आणि त्यांनी जे काही त्यांचं सोमूत्र घरून जमा करून आणलेलं आहे त्याने ते आता त्यांचा राज्याभिषेक म्हणा किंवा त्यांचा अभिषेक घालत आहे. आज महाराष्ट्राचे माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी गिरीश भाऊ बद्दल शब्द वापरल्याबद्दल आज आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. इथे आता माननीय एकनाथराव खडसे यांनी गिरीश भाऊ बद्दल असं वक्तव्य केलं की गिरीश भाऊंनी शेतकऱ्याबद्दल विरोध करावा, त्यांच्या विकासाबद्दल बोलावा असं माननीय एकनाथराव खडसे हे बोलाले. तर जेव्हा माननीय गिरीश भाऊंनी जळगावला शेतकऱ्याबद्दल जनाक्रोश मोर्चा काढला होता तेव्हा माननीय एकनाथराव खडसे कुठे झोपलेले होते? इतका जनाक्रोश मोर्चा काढला होता, सर्व खेड्यावरची पब्लिक तिथं आली होती मान्य, तेव्हा त्यांच्यावरती कोरोना पिरियडमध्ये केसा दाखल झाला होती, तेव्हा एकनाथराव खडसे झोपले होते का? हा तेव्हा काय करत होते? तेव्हा सगळ्यांच्या वीज लाईट यांनी शासनामार्फत त्यांनी कट केला होता. तेव्हा आपले गिरीश भाऊ संकट मोचक महाराष्ट्राचे एकमेव, त्यांनी या शेतकऱ्याविरोधात तिथं मोर्चा घेऊन सर्व शेतकरी बांधवांना न्याय दिला व 13 दिवस याच्या अगोदर पण ते आमरण उपोषण केले, तेव्हा त्यांची तब्येत खराब होती, तेव्हा कुठे झोपले होते? यांना फक्त सत्तेची पडलेली आहे पण यांना काम दिसत नाहीये. यांनी 30 वर्ष यांनी बोदवडचा काय विकास केला? त्यांनी ना या बोदवडसाठी ना काही मेडिकल कॉलेज केले, ना फार्मसी केली, नाही केली, ते केली फक्त स्वतःच्या घरात पद भरले, इतके दिवस झोपले होते का? हा त्याकरता याकरता मी इथे जोळ आंदोलन त्यांचं उपोषण करतोय. हे बघा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. लोकनायक न्यूज़.